श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop. Project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अतुल रावराणे यांनी जिल्हा प्रमुख संदेश पारकरांच्या राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण होत अशा शुभेच्छा दिल्या. संदेश पारकर यांचा वाढदिवस कणकवलीत साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. आज वाढदिवसाच्या निमित्ताने कुठेही जल्लोष, पार्टी किंवा दांगडधिका न करता सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमातून कित्येक वर्ष संदेशजी हा वाढदिवस साजरा करतायत. आज तरुणांसाठी आणि नवीन पिढीसाठी आपण काहीतरी देणं लागतो, या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, या एकाच उद्देशातून कुठेतरी त्या निमित्ताने, वाढदिवसाच्या निमित्ताने तरुणांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल, सर्वसामान्यांपर्यंत आपल्याला सांस्कृतिक त्यांच्या गुणांना चालना देता येईल. अशा प्रकारे ग्रामीण भागातले जे एक कला आहे त्या तरुणांना प्रोत्साहन देण्याचं काम कित्येक वर्ष संदेश पारकर करत आलेले. आज संघर्ष हा कित्येक वर्षापासून संदेश पारकरांचा आहे, जो आपण सर्वांनी पाहिलेला आहे. या कणकवलीमध्ये दहशतवादाला पहिल्यांदा जर समोरासमोर जाऊन व्यासपीठावर जाऊन जर कोण भिडला असेल तर ते संदेश पारकर भिडलेले. समोरच्याला, समाजाच्या शेवटच्या घटकाला न्याय देण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत कुठल्याही दराला जाण्याचं काम हे संदेश पारकरांनी केलेलं आहे. अव्यर्थपणे आज ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात काम करतायत. गेली 35 ते 40 वर्ष आज संदेश पारकरांनी एक लढा उभा केला. या जिल्ह्यातला दहशतवाद मोडून काढला. या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक तरुण असेल, सर्वसामान्य असेल, शेतकरी असेल, तो त्यांच्याकडे गेल्यानंतर त्याला न्याय देण्याचं काम, त्याची जी अडचण आहे ती कशा प्रकारे दूर करता येईल, त्यासाठी मग आपल्याच पक्षातला नाही तर दुसऱ्या पक्षातला जर एखादा नेता असेल तर त्याच्याशी त्यांचे संबंध आहे, त्याच्यावर त्याच्याकडनं ती दूर कशी होईल यासाठी नेहमीच धडपडत असलेला एक तरुण आज या सिंधुदुर्गातून नेहमीच पुढे आलेला आहे. आज प्रत्येक गोष्टीमध्ये संदेश पारकरांनी संघर्ष उभा केलेला आहे. संघर्षातून ताऊन तुलातून निघालेले नेतृत्व आहे. आज तुम्ही मंत्रालयात जा, लोक पाहत असतात आणि बोलतात की अरे हा कणकवलीचा संदेश पारकर हा काय, आज तो राहण्याच्या वर लढणारा संदेश पारकर का. अशा प्रकारच्या ज्या चर्चा आहेत या संदेश पारकरांनी आपल्या स्वतःच्या हिमतीने आपली स्वतःची एक जागा निर्माण केली. जशी राजकारणात त्यांनी जागा निर्माण केली, तशी तरुणांच्या मनात जागा निर्माण केली, सर्वसामान्यांच्या मनात जागा निर्माण केली. आज एक चांगलं नेतृत्व, एक कणकर नेतृत्व आणि संघर्षाचं नेतृत्व म्हणून संदेश पारकरांकडे पाहिलं जातं. मी संदेश पारकरांना वाढदिवसासाठी मी शुभेच्छा देईन की त्यांच्या ज्या काही इच्छा, आकांक्षा आहेत, राजकीय महत्वाकांक्षा आहेत त्या पूर्ण हो. मी आई भैरवभवानीकडे प्रार्थना करतो की त्यांना यश मिळो आणि सुदृढ निरोगी असं आयुष्य लाभो. एवढं बोलून माझ्याकडून शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.